हॅलो गाइस, वेलकम बॅक टू माय न्यू व्हिडिओ. सो गाइस, आज मी आलेलो आहे थिबो पॉईंटला आणि आज मी तुम्हाला थिबो पार्कला आलो आहे आणि आज मी तुम्हाला थिबो पार्क दाखवणार आहे. थिबो पार्कची पार्किंग. सो लेट्स गो. आज पण थिबो पॉईंटला आलो आहे, पार्कला आलो आहे, तर तुम्हाला थिबो पार्क दाखवणार आहे. सो लेट्स गो. गाइस, आऊल हा बघा, तुम्हाला दिसे आऊल. अजून झूम करू शकत नाही मी. सो गाइस, हा थिबा पार्क आहे रत्नागिरीला. इथे एक ओपन जिम पण आहे. हा मोठा एरिया आहे, ते सिटिंगची पण व्यवस्था केलेली आहे. लोक स्पेशली इथे फोटो काढायला, शांतत बसायला, व्ह्यू घ्यायला येतात. हा असा वरून व्ह्यू आहे. खाडी आहे, भाटी ब्रिजची. खाली गाव पण आहे आणि ही खाडी आहे. सुंदर असं झाड आहे इथे, पाहू शकतात. मी निघालेलो आहे तो थिबा पार्कवरून घरी झालं. सर, आजचा व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करणे महत्त्वाचे आहे. सो बाय बाय गाईस.